नमस्कार मित्रांनो, काय म्हणता, कशा आहात? मस्त ना? मी पण अगदी मस्त आहे. तर आज भाऊ आलेला आहे आज अशा ऐतिहासिक ठिकाणी ज्याची तुम्हाला अवस्था दाखवतो कशी आहे सध्या आणि कशी नाही. तर चला मग पुढे जाऊयात. हे आहे श्रीमंत नानासाहेब पेशवे यांची समाधी, जे की बाजीराव पेशव्यानंतर ज्यांनी सत्ता सांभाळली होती, तर त्यांच्या आज समाधीचा आपण एक्सप्लोअर करायला आलेलो आहे. ॲक्च्युली काय आहे ते मला पण माहीत नाही, जर कुणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा मला. तेवढं गेल्या कितीतरी वर्षापासून आहे ना अशीच ह्याची कंडिशन अशीच आहे, म्हणजे 4 ते 5 वर्ष झाले, कुणी लक्ष देत नाही याच्याकडे अजून तरी. म्हणजे थोडासा विचार करायला पाहिजे सरकारने पण याबद्दल पण. आणि याचं लोकेशन कुठे तुम्हाला सांगतो आता. हे बघा, हे जे समोर जो दिसतो आहे ना आम्हाला, हा आपला पुणे हॉस्पिटलचा ब्रिज आहे. तर जवळचं लँडमार्क म्हणजे आपलं पुणे हॉस्पिटल, तुम्ही डायरेक्टली बोलू शकता कोणालाही. तर आणि याच्या मागच्या साईडला अलका टॉकीज चौक येतो, म्हणजे मेन अलकाचा चौक येतो. एवढं जवळ असून सुद्धा अजून एक मेन अजून एक गोष्ट दिसली मला. हे दिसतंय का? किती दिवसापासून बहुतेक झेंडासुद्धा बदलला नाही, तसंच ठेवलेलं आहे अजूनसुद्धा. आणि हे तर आपण इथं बघतोय. आता इथून थोडंसं पुढे गेलो ना तर कचरा बिचरा पण सांडलेला दिसेल तुम्हाला. तर चला मग आता निघतो मी पण. बघतो, यायची इच्छा झाली म्हणलं एकदा बघून यावं, तर बघितलं तर आहे म्हणजे, पण आता बघू. सगळा कचरा आहे इथं टाकून दिलेला आहे लोकांनी. हे आहेत आपले गौ माता.